मी घेते. राजकारणात होई मोठी पावर, राजकारणात होई मोठी पावर. आमचं निकेतराव जर पदावर येले ना तर ज्या ज्या गावात नाही रेंज त्या गावात होतलो मोबाईलचं टॉवर. टॉवरची नको मारू शायनिंग, टॉवरची नको मारू शायनिंग. आमचे परेशराव पदावर येले तर अर्ध्या जागेवरती वृक्षतोड, अर्ध्या जागेवरती मायनिंग. मेरा टॉवर तेरे डोळे में खुपसा, मेरा टॉवर तेरे डोळे में खुपसा. उद्यापासून आम्ही आमच्या नदीतच करतलो वाळू उपसा. ए गप्पा ग, नको ती वृक्षतोड, नको ते मायनिंग, नको ती वृक्षतोड, नको ते मायनिंग. आपलं कोकण जर असंच निसर्ग संपन्न राहिलो ना तरच आपण मारू शकतो शायनिंग. शायनिंग इन द शेड इज अ ही पावडर स्किन बघून गावातली लोक बोलली पाहिजेत. आपण मुंबईवरून आलो आहे. हा तिथे हा मुंबईचे चाकरमानी. तरी तुका बोललेलं आहे निमराज जास्त फिरा नको म्हणा. अरे ता सोड, गावात रवान ही भाषा तोंडात बसली 2 महिने जाऊची नाही. शाळेत ओळखतले ना? नाही चिडावतले. अरे पावडर खाया.